श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 1605 16 9404 44 80 27। शरद पवारांची उंची बघून पुरस्कार द्यायला बोलावलं असं विधान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलंय। खरं तर मी याच्यावरती सविस्तरपणाने ट्विट केलेलं आहे। शरद पवारांची उंची, त्यांचं वय, त्यांचा अनुभव, त्यांची राजकारणात वागण्याची पद्धत, त्यांच्या मनात कधीही असूया, कटुता, द्वेष, सूड या भावना नसतात। जी माणसं बोलतात त्यांना हे कळलं पाहिजे की त्यांची आणि बाळासाहेबांची मैत्री होतीच कशी। मग शिवसेना तर सत्तेत पण नव्हती तेव्हा। असं असताना बाळासाहेब चौफेर टीकास्त्र सोडायचे, जखम होणारे बाण सोडायचे। शरद पवारांनी हसत हसत झिरून मैत्री कायम ठेवली, पण राजकारणात जे करायचं होतं ते केलं। शिवसेनेला सत्तेत कधी येऊच दिलं नाही। राजकारण राजकारणाच्या जागेवर ठेवायला पाहिजे, आणि हे सगळे मी आहे ते प्रकारे राजकारणाच्या पलीकडचे आहेत। एखाद्याने पुरस्कार द्यायला बोलवलं आणि मला बोलवलं तर माझी उंची बघून बोलवलं ना। शरद पवारांची उंची बघून पुरस्कार द्यायला बोलवलं होतं, आणि त्याच्यात काय राजकीय दोघांनी हात नाही मिळवले ना की चला आता उद्यापासून शरद पवार आणि एकनाथ शिंदे साहेब एकत्र येणार आहेत, असं काही नाही ना। एवढं काय बोलायचं काही कारण नव्हतं। मला वाटतं उगाच परंतु तुम्ही एक ट्वीट केलं सूचक की हम करे तुम करे तो रात लीला हम करे तो असं आहे की तुमची लोक नाही का जाऊन भेटत देवेंद्र फडणवीसांना? नाही भेटत काय? तेव्हा कोणी आक्षेप घेतला का? चालतं ना। आता विधानसभेचं अधिवेशन चालू असताना आम्ही सगळे एकत्र बसलो होतो, विरोधी पक्षाचे नेते। आमच्या समोरनं उद्धव ठाकरे साहेब गेले आणि जाऊन देवेंद्र फडणवीसांना भेटले मुख्यमंत्री म्हणून। मी म्हटलं, मी तेव्हाही जेव्हा मला विचारलं लोकांनी की असं कसं हो, मी म्हटलं भेटायलाच पाहिजे, संवाद ठेवायलाच पाहिजे। सर्वात मोठा पक्ष म्हणून जो विरोधी पक्षात आहे, शिवसेना आहे, त्यांचा नेता येतो तर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेणं हे क्रमप्राप्त आहे, हे व्हायलाच हवं। हा संवाद जो महाराष्ट्रात तुटलाय तो संवाद असायलाच हवा। आता ते आमच्या पक्ष सोडून गेलेल्या अजित पवारांना पण भेटले होते, तेव्हा कुठे आम्ही काय म्हटलं? ते काय त्याच्यात काय असतं? तुम्ही व्यासपीठ एखादंच शेअर केलं, तुम्ही एखादा भेटलात म्हणजे तुम्ही त्याचे झालात असं थोडी होतं, असं होत नाही। मला वाटतं की हे फारच म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला जो सोजवळ, सुशील हे जे काही शब्द होते आणि त्याच्यानुसार जे वागणं व्हायचं, म्हणजे एकदा प्रल्हाद केशव आत्रे यांनी यशवंतराव चव्हाणांना अत्यंत खालच्या म्हणजे कमरेखाली वार केला होता। दुसऱ्या दिवशी यशवंतराव चव्हाणांनी प्रल्हाद केशव आत्रे यांची भेट घेतली आणि त्यांनी असं काय ते निपुत म्हणजे जे बोलायला नको होते ते बोलले होते। तेव्हा वेणुताईंवरती 42च्या आंदोलनामध्ये लाठीचार्ज झाला, आणि तो लाठीचार्ज झाल्यामुळे ती मुलगा जन्माला घालू शकत नाही ही वेदना समजून सांगितली। प्रल्हाद केशव बाहेर आले आणि अख्ख्या महाराष्ट्रासमोर दिलगिरी व्यक्त केली। आणि त्या उंचीचं राजकारण महाराष्ट्राने बघितलं। काय बघतोय आपण? हे कोणालाही उचलायचं, जेलमध्ये टाकायचं, कोणालाही उचलायचं, फालतू केसमध्ये फसवायचे, पोलीस घरी पाठवायचे, जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करायचे, वकील लावायचे सुप्रीम कोर्टामध्ये, 20-20 लाख रुपये फिया द्यायच्या। पण ह्याचं राजकारण संपवा, हे तर आम्ही अनुभवतो ना। आणि शरद पवार हे उदाहरण आहेत की ह्या राजकारणाला छेद देणार। हा दुश्मनाच्या फीस सुद्धा, वकिलाच्या फीस सुद्धा भरण्यापर्यंत लोकांची मजल जाते। अच्छा, हा जितेंद्रचा दुश्मन आहे का? हा कोर्टात आहे का? त्याला बोलून गे रे, हे गे रे 20 लाख रुपये, लडकेस। पण मूळ प्रश्न यातून उभा राहतोय की महाविकास आघाडी अजून देखील त्याच ताकदीनं पुढे उभं राहणार आहे का? ज्या पद्धतीने असं थोडेफार मतभेद असतातच, आणि ह्या मतभेदातनं अजून मन साफ होतात।
मला वाटतं ह्याच्यातनं खूप लोकांची मनं साफ होतील की वैयक्तिक वैर नाही टिकत हो. माझं आणि कोणाचं पटत नाही म्हणून शरद पवारांनी त्याच्या लाच घालावी, हा अपेक्षा करणंच चुकीचे आहेत. नाही होत तसं. हे असं कसं असं असतं का राजकारणात? संजय राऊतांसारख्या एवढ्या खासदार पदावर पोहोचलेल्या ठीक संपादक आहे, असलेल्या थोडासा व्यक्तींनी त्यांचा या गोष्टींचं भान मला ठेवायला मला नको का? मला मलाही ह्या गोष्टीचं हे आहे की त्यांच्या मनामध्ये शिवसेना फोडणं आणि सरकार पाडण्याच्या वेदना खूप आहेत, हे अमान्य करून चालणार नाही. पण त्या वेदना असताना शरद पवारांनी कसं वागायला हवं हे सांगणंही उचित नाही. शरद पवार तुम्हाला शरद पवार सांगतात का तुम्ही कोणाला भेटायला पाहिजे? सांगतात का? त्यांनी कधी आक्षेप तरी घेतले का? आम्हालाही वाईट वाटतं कधी कधी शरद पवार जेव्हा अजित पवारांच्या स्टेजवर असतात. सर्वात जास्त धोका कोणी दिला? अजित पवारांनीच दिला ना शरद पवारांना. मग तुम्ही कशी काय भेटायला गेलात फुलगुच्छ घेऊन त्यांना? विचारलं शरद पवारांनी किंवा आम्ही तुम्हाला? मी तर नाही विचारलं आणि शरद पवार तर विचारत पण नाही. अशा गोष्टी त्यांच्या डोक्यात पण जात नाही. असं नाही चालत राजकारणामध्ये. जे मला वाटतं पहिल्या भाषणामध्ये जे देवेंद्र फडणवीस बोलले आहेत आणि कृपया त्यांनी त्याच्या भाषणाचा अंमल करावा की राजकारणातला संवाद संपलाय, संवाद वाढवायला हवा विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमधला, हे त्यांचं वाक्य होतं. पण दुर्दैवानं त्याचा अंमल होताना दिसत नाही आहे. नुसती भाषणं करून चालणार नाहीत. हा जोपर्यंत संवाद होत नाही तोपर्यंत लोकशाहीमधला जिवंतपणा दिसणार नाही. मुरदाड झालेली लोकशाही व्यवस्था दिसते. पोलिसांचा दिस इज नॉट अ पोलीस स्टेट. हे पोलिसांची राज्य व्यवस्था नाही आहे. इथे पोलिसांचा ज्या पद्धतीने वापर केला जातो हे देवेंद्र फडणवीसांनी थांबायला पाहिजे. म्हणजे आमच्या विकासांच्या कामांमध्येही जर मंत्री हस्तक्षेप करणार असतील, आमच्या मतदारसंघांमध्ये लोकांनी आम्हाला लाख लाख मतांनी निवडून दिलेलं आहे, सरकारी नोकऱ्यांवर दबाव आणून आमच्या विकासाची कामं थांबवायची, ही पद्धत योग्य नाही. मुख्यमंत्री महोदयांनी हे बघायला पाहिजे. म्हणजे आमच्या 5 वर्षानंतरचं राजकारण संपवण्यासाठी आजपासून जर प्रयत्नांना सुरुवात करायला तर आम्हालाही तसंच वागावं लागेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.